आला होता. ग्रुपवर आला होता तुम्ही. हा, तुमच्या मनाने घेतलेला मला विचारायचंय. नाही नाही, ग्रुपवर आला ना हम्म. मेसेज, मी त्यानुसारच घेतला होता. एसएल पण तुम्ही सांगितलं आणि हा, टार्गेट पण त्याच्यात तेवढंच तर होतं. टाटा मोटरच्या कॉल्समध्ये तर आपला तर एसएल नाही झाला, टार्गेटच झालं जे दिलं होतं ते. असं. टार्गेट हिट झालं आणि ते ट्रेलिंग प्रोसेस वगैरे मी काल सगळं करून बघितलं, तर व्यवस्थित जमलं मला ते. ओके ओके आणि ओके. बाकी पण मी फीडबॅक काय ओके. देणार तुम्ही मला? खूप छान क्लास झाला. 40 दिवस कसे गेले काही कळलेच नाही. आणि माझा हा फर्स्ट म्हणजे पहिल्यांदाच मी क्लास लावला होता स्टॉक मार्केटमध्ये. हा हा. मी इंजिनियर आहे, पण जॉब वगैरे काही करत नाही मुलांमुळे नाही काही. तर आता थोडी मुलं मोठी झाली, तर मी म्हटलं काहीतरी शिकण्यासाठी हा क्लास केला होता. हा. पण मला असं वाटतंय मला त्याचा फायदा नक्कीच होईल म्हणून. नक्कीच होईल, प्रॅक्टिस करा. ओके मॅम. आउट ऑफ तुमचं 10 किती टीचिंग स्टार देणार मला? आउट ऑफ 10 9 स्टार्स. थँक्यू. ओके मॅम. सेटअप वगैरे बघताय की नाही तुम्ही इंट्राडेचे?